जगभरामध्ये व्हॅलेंटाईन डे हा मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो, मात्र दापोरे गावामध्ये व्हॅलेंटाईन डे शहीद जवानांच्या सन्मानासाठी साजरा करण्यात येत आहे. 14 फेब्रुवारी या दिवसाची प्रेम दिवस म्हणून ओळख आहे, मात्र पुलवामा येथे झालेल्या हल्ल्यामध्ये 44 पेक्षा जास्त जवान शहीद झाले होते. शहीद हल्ल्यातील जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात यावी व गावातील युवा वर्गाला सैन्यदल भरतीसाठी मार्गदर्शन मिळावे या हेतूने शहीद जवानांवर भव्य कीर्तन सप्ताहाचे आयोजन दापोरे गावमध्ये करण्यात येत असते. आमचे सैनिक आमचा सन्मान असून ते अहोरात्र देशसेवेसाठी झटत असतात. ते आपल्या परिवाराला सोडून ऊन वारा पाऊस विसरून देशसेवेसाठी आपलं जीवन समर्पित करत असतात. या जवानांचा कार्याचा गौरव व्हावा यासाठी ग्रामस्थांतर्फे सैनिकांचे सत्कार आयोजन याप्रसंगी करण्यात आले. आज गावामध्ये कीर्तन सप्ताहानिमित्त वृक्षदिंडीचे आयोजन दापोरे गावात करण्यात आले होते. याप्रसंगी भारत मातेचे रक्षण करणाऱ्या जवानांची प्रतिकृती साकारली होती. ठिकाणी गावामध्ये रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. संपूर्ण गावामध्ये देशभक्तीपर वातावरण निर्माण झाले होते. आपल्या पावन पुण्यवान दापोरी गावामध्ये ज्या पुलवामाच्या हल्ल्यामध्ये वीर शहीदांनी तुम्ही आम्ही सुखात राहो याच्याकरता बलिदान दिलं, त्यांच्या आत्म्याला चिरकाल शांती मिळावी याच्याकरता गेल्या 2 वर्षापासून हा 4 दिवसीय कीर्तन महोत्सव सोहळा दापोरी गावामध्ये साजरा होत असतो. एक या ठिकाणी एकच सांगायचं आहे की ज्या जवानांच्या आत्म्याला चिरकाल शांती मिळो याच्याकरता हा सप्ताह आहे. पण एक वाक्य बोलू शकतो की मुळात जे देशाकरता कार्य करतात ते पहिल्यांदाच कार्य करताना अमर असतात, कारण तिसरीमध्ये असताना मला एक कविता होती, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. ते मुळातच अमर आहे, पण हा सप्ताह याच्याकरता आहे की या गावातल्या तरुणांना जाण करून जाण्याकरता की ज्यांनी देशासाठी बलिदान दिलं आहे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपणसुद्धा देशाकरता कार्य करावं, ना तरी वाईट वेशाने आपण मरू नये, देशासाठी बलिदान करावं याच्याकरता हा सप्ताह आयोजित केला झाला असतो. त्या सप्ताहाचे मार्गदर्शक आमचे हरिभक्तपरायण, या परिसराचं वैभव मृदुंग सम्राट आमचे गोपाल महाराज. खरं तर महाराजांनी कमी वयामध्ये एवढा समाज जमवणं, तुम्ही पाहत आहात, एवढा समाज जमवणं साधारण गोष्ट नाही. पण पुलवामाच्या शहीद झालेल्या जवानांकरता दरवर्षी दापोरे गावाचे सर्व लोक हा साजरा करत असतात. त्या सर्व ग्रामस्थांना कोटी कोटी नमन आहे की त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून सगळ्या लोकांनी 14 फेब्रुवारी म्हणून व्हॅलेंटाईन डे न साजरा करता पुलवामात शहीद झालेल्या हल्ल्यामध्ये शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्याकरता हा सप्ताह सर्वांनी साजरा करावा अशी कुठे. परंतु आपण 14 फेब्रुवारी हा जो दिवस हा प्रेमाचा दिवस साजरा करत आलो, पण एक दिवस आपल्या भारतामध्ये असा संकटाचा आला की त्या दिवशी आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये काळा दिवस म्हणून 14 फेब्रुवारी हा सर्वांनी काळा दिवस म्हणून साजरा करायला पाहिजे. प्रेमाचं जरी प्रतीक 14 फेब्रुवारी असलं तरी आपल्याला याची जाणीव असली पाहिजे की आपल्या देशासाठी या 40 जवानांनी आपल्या देहाचं बलिदान केलं, कारण की खूप अवघड असतं ते जीवन आणि त्या जीवनाची जाणीव या सर्व तरुणांना व्हावी. या देशाच्या सैनिकांचं जवानांचं महत्त्व या गावातील सर्व लोकांना परिसरातील लोकांना कळावं म्हणून या गावातील तरुणांनी हा एवढा भव्य आणि दिव्य कार्यक्रम श्रद्धांजली त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आणि या गावातील तरुण काहीतरी निर्वेशनी राहावे, चांगल्या मार्गाला लागावे म्हणून या गावातील सर्व तरुणांनी हा एवढा मोठा कार्यक्रम घडून आणला. आम्ही तर काही नाही, आम्ही फक्त एक निमित्त करणारे तर सर्व गावातील तरुण आहेत, ग्रामस्थ आहेत, सर्व ग्रामस्थांनी एवढा भव्य आणि दिव्य कार्यक्रम, मी तरी म्हणतो आमच्या परिसरामध्ये असा हा पहिलाच कार्यक्रम असेल की जो या देशाच्या सेवा करणाऱ्या सैनिकांसाठी ठेवलेला आहे. आदर्श घ्यावा तेवढा कमी या गावातील तरुणांचा आहे. मी एवढंच सांगू इच्छितो की या गावातील तरुणांनी जो कार्यक्रम सुरू ठेवलेला आहे तो कायमस्वरूपी असेल, कायमस्वरूपी चालू राहणार आणि राहणारच.
सांगायचा उद्देश्य एवढाच आहे की जे जवान आपल्या देशासाठी शहीद झालेले आहेत त्यांचा एक आठवण या देशाला राहावी आणि गावातील तरुणांनाही त्यांच्यापासून काहीतरी प्रेरणा घेता यावी यासाठी तरुणांनी हा जो गावातून पुढाकार घेतलेला आहे आणि एक चांगलं निमित्त आहे की महाराज जे कीर्तन करत असतात ते नेहमी प्रबोधन करतात आणि तरुणांना त्यापासून काहीतरी शिकता यावं हाच त्यांचा उद्देश असतो पण तरुणांची ऐकून घेण्याची मनस्थिती नसते पण हा जो सप्ताह हा तरुणांनी सुरुवात केलेला आहे आणि तरुणांपासूनच ही प्रेरणा पुढे मिळणार आहे आणि व्यसनापासून ते दूर गेले पाहिजे आणि देशासाठी जे शहीद झाले आहे त्यासाठी नवीन उत्कृष्ट तरुण अजून देशासाठी तयार झाले पाहिजे हा उद्देश यामागचा आहे. आज ठिकठिकाणी रांगोळ्या काढण्यात आलेल्या होत्या, काय सांगणार? उत्स्फूर्त असा वातावरण निर्मिती ही महाराजांनी केलेली आहे आणि सप्ताहामध्ये सांगण्यात आलेलं होतं की आपण ज्या देशासाठी आपण शहीद झालेले आहे आणि परमेश्वराची जशी आपण भक्ती करतो त्याप्रमाणेच जे देशासाठी लढत असतात, सीमेवर लढत असतात, त्यांच्यामुळेच आपण या देशामध्ये सुरक्षित आहोत आणि त्यांच्या या दिवसासाठी त्यांना जास्त परमेश्वराच्या स्थानी मानून त्यांच्यासाठी देखील काहीतरी गावांनी करून दाखवलं पाहिजे आणि त्यांच्या सत्कारासाठी रांगोळ्या ह्या केल्या काढल्या गेल्या पाहिजे हा देखील उद्देश होता. आणि तसेच आम्ही काल कीर्तनामध्ये हे पण केलं आहे की ज्या रांगोळ्या एक नंबर असतील त्यांना देखील आम्ही सत्कार आणि पारितोषिक देण्याचा प्रयत्न करणार आहोत. जे आपल्यासाठी अहोरात्र लढत असतात, सीमेवरती लढत असतात, उभे असतात, त्यांना जर ऊन वारा जर सहन होत असेल मग त्यांच्यासाठी नाही केलं तर काय होईल? आपलं कर्तव्यच आहे ते की थोडाफार तरी त्यांचा सन्मान करावा. आता आम्ही बहुतेक दोन वर्षापासून ते साजरं करतोच आहे. परत ह्यावर्षी आम्ही नवीन कार्यक्रम सुरू केला आहे, जे आजी किंवा माझे सैनिक असतील त्यांनाही बोलून त्यांचा सत्कार करणं चालू आहे की जेणेकरून त्यांनाही प्रोत्साहन मिळालं पाहिजे, हे आपलं कर्तव्यच असं आम्ही समजतो. आम्ही या कार्यक्रमामध्ये फक्त जे शहीद झाले जवान आहेत त्यांना श्रद्धांजली नाही दिली, त्यांना श्रद्धांजली तर दिलीच, पण जे देशावरून या जे जवान सुट्टीवर आलेले जे आता चालू रिटायरमेंट झाले आजी माजी सैनिक यांना त्यांच्या फॅमिलीसहित जे जवान शहीद झाले त्यांच्या आईवडिलांना बोलून या ठिकाणी साडी चोडी सर्व जवानांना शाल श्रीफळ देऊन या ठिकाणी आम्ही सन्मानित केले, सत्कार त्यांचा सत्कार समारंभ केलेला आहे आणि आजही भरपूर जवान या सत्कारासाठी येणार आहेत, उद्याही येणार आहे. आम्ही खूप खुश आहेत की आज आमच्या गावाची आज जे तरुण आहे आज जी युवा पिढी आहे ती एक आदर्श बनू उभी आहे सगळ्या महाराष्ट्रासमोर, कारण महाराष्ट्रामध्ये असं एकही गाव नाही ज्यांना ज्या ठिकाणी शहीद जवानांसाठी भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून कीर्तन ठेवण्यात येतं. तसेच कलागुणांना वाव देण्यासाठी, मुलींमधल्या कलागुणांना वाव देण्यासाठी आमच्या दादांनी इथे रांगोळी स्पर्धा सुद्धा ठेवली होती. गावामध्ये दारोदारी रांगोळ्या मुलींनी काढलेल्या आहेत. 14 फेब्रुवारी हा आपल्यासाठी व्हॅलेंटाईन डे नाही आहे, कारण आपल्या देशाचे या दिवसाला 44 जवान शहीद झाले ते फक्त आपल्या देशासाठी. आज ते सीमेवर बसले म्हणून आपण इथं उभं कीर्तन करतोय त्यांच्यासाठी. फक्त हा इंडियासाठी ब्लॅक डे म्हणून ओळखला जाईल आजपासून. बस नमस्कार. मस्तांसाठी सुद्धा खूप उपक्रम राबवले आहेत. आमच्या गावातील जवानांना हे प्रोत्साहन मिळावं की यापुढेही असे कार्यक्रम होत राहावे आणि जेणेकरून सर्व ही जी युवा पिढी होणारी आहे त्यांना सर्वांना हे समजायला पाहिजे की आपण जे आता चालू आहे ते पुढेही चालावे. धन्यवाद. खूप चांगलं वाटतं आहे, कारण गावामध्ये असा कार्यक्रम याआधी कधीच नाही घडलेला आहे. आणि आमच्या गावातल्या एक व्यक्तिमत्व राहुल तांदडे एक शहीद झालेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यानंतर म्हणजे गावामध्ये प्रत्येकाच्या मनामध्ये एक असं आमच्याबद्दल, मला आता 10 वर्ष झाले माझ्यासोबत, माझा मित्र एक त्याला 10 वर्ष झाली, एक मनात एक चांगली प्रेम निर्माण होते मनामध्ये आणि गावातल्या लोकांनाही वाटतं की आम्ही काय करतो आहे देशासाठी किंवा गावासाठी. गावाचं एक म्हणजे गावाला असं वाटतं की आमच्या गावातली एक मुलं आहेत बा देशासाठी काहीतरी करत आहेत, असं त्यांना एक मनाला एक भरून येतं की आमच्या गावातली मुलं आहेत बा असं देशासाठी काहीतरी करत आहेत. आणि मलाही असं वाटतं की यार याच्या आधी असं कधी काही घडलं नाही आणि आता हे सगळं वातावरण पाहून खूप छान वाटतं. दादा तुमचं बघा, आता युवकांना सांगायचं जर झालं तर प्रेमासाठी जर तुम्ही म्हटलं ते खरंच प्रेमासाठी तर सगळेच जीव द्यायला तयार होतात, देशासाठी जीव द्यायला तर खूप कमी लोक तयार होतात. आणि प्रत्येकाच्या आईवडिलांचं एक स्वप्न असतं की आमच्या मुलांनी काहीतरी केलं पाहिजे आणि ते देश सेवेसाठी जर असं काही केलं तर नक्कीच गावाचा सोबत जिल्ह्याचा देशाचा आणि विकास होऊ शकतो, लोकांचे विचारही बदलू शकतात. कारण
फौज मध्ये काय होतं लोकांना काही माहित नसतं, प्रत्येकाचे विचारही बदलतील आणि प्रत्येकाला एक नोकरी म्हटलं तर तसा उद्देश काही नसतो कोणाचा। हॅलो गाईज, प्लीज लाईक कॉमेंट अँड सबस्क्राईब आवर चॅनल।